ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। जव्हार कडून उच्चांगी ऊस गाळपासाठी प्रयत्न, राहुल आवाडे। बेडक्याळ मध्ये ऊसतोड यंत्राचं उद्घाटन। कर्नाटक व महाराष्ट्रातील ऊस उत्पादक शेतकरी सभासदांच्या हितासाठी हुपरीच्या जव्हार साखर कारखान्याचे संस्थापक कल्लाप्पाना आवाडे व आमदार तसेच कारखान्याचे अध्यक्ष प्रकाश आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळ्या उपयुक्त योजना राबवून सततपणे शेतकऱ्यांचं हित जोपासत त्यांची आर्थिक बाजू भक्कम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहेत। तर सर्व संचालक मंडळाच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याच्या ऊस विभागाच्या विशेष सहकार्याने चालू वर्षी ऊस गळीत हंगामात उच्चांकी ऊस गाळप करून एक इतिहास करणार असल्याचं मत जव्हार साखर कारखान्याचे केन कमिटी अध्यक्ष राहुल आवाडे यांनी व्यक्त केलं। बेडक्याळ येथील शांतीनगर परिसरात सोमवारी 18 रोजी शमनेवाडी येथील होतकरू युवा शेतकरी वृषभ उमाजे, बाहुबली शिरगुप्पे, शीतल खोत, अमित भेंडवाडे, विनय खोत यांनी सदलगा अर्बन बँकेच्या आर्थिक सहकार्यातून जव्हार साखर कारखान्याच्या विशेष सहयोगाने ऊस तोडणी यंत्र घेतलं असून या नूतन यंत्राच्या उद्घाटनाप्रसंगी राहुल आवाडे बोलत होते। या नूतन यंत्राचं विधिवतपणे पूजन गुंडू उपाध्ये उदय पुजारी यांनी केलं तर श्रीफळ शमनेवाडीचे ज्येष्ठ नेते विजयकुमार खोत, माजी तालुका पंचायत अध्यक्ष जयकुमार खोत, जिल्हा पंचायत सदस्य सुदर्शन खोत, निपाणी तालुक्याचे युवा नेते उत्तम पाटील, जव्हारचे संचालक अशोक नारे, दत्तचे संचालक इंद्रजित पाटील, सदलगा अर्बन बँकेचे अध्यक्ष प्रकाश पाटील, बाबासाहेब खोत, माजी जिल्हा परिषद सदस्य अशोक आरगे, डॉक्टर बी ए भोजकर यांच्यासह इतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाढवण्यात आले। यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला। या प्रसंगी अण्णासाहेब भेंडवाडे, गुंडा शिरगुप्पे, बी ए पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य आर जी डोमणे, डॉक्टर राजेंद्र जोशी, ग्रामपंचायत सदस्य संजय पाटील, भरत खोत, प्रशांत पाटील, धनपाल धनाप गोळ, कुमार बेडगे यांच्यासह जव्हार कारखान्याचे शेती अधिकारी सूरज बेडगे, पी आर पाटील, शीतल अमणनावर, सुमेरू पाटील, पी एस बेडक्याळे, वज्रकुमार केस्ते, अनिल चौगुले, किरण कांबळे उपस्थित होते। महानकारी न्यूज साठी बेडक्याळहून कृष्णा आरगे।